दीपक भाईंच्याच पक्षाचे नेते उद्योग मंत्री उदय सामंत साहेब आलेले तिथे, रत्नागिरीचे पालकमंत्री आहेत, आमच्या इकडचे संपर्क मंत्री आहेत. त्यांनी काय बोललं कणकवलीमध्ये, ते तुम्ही आम्हाला सगळ्यांना निवडून द्या, निधी मागण्यासाठी आम्ही पालकमंत्र्याकडे जाऊ. आता तुम्हाला शहरामध्ये बायपास करून यायचं आहे की सरळ शहरामध्ये स्टॉप करत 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 पुरा गावभर फिरताना इथे येत आहे. आता प्रतिस्पर्धी आमचे शिवसेनेचे ज्या पक्षाचे आमचे दीपक भाई आहेत, ज्या पक्षाचे ते पॅनल, त्यांचाच नेता अगर आपल्याला बोलत असेल की आम्हाला निधी पाहिजे असेल तर आम्ही पालकमंत्र्याकडे जाऊ. अरे पालकमंत्री डायरेक्ट पालकमंत्र्याकडे मतदान टाका ना. पालकमंत्र्याला मत म्हणजे भारतीय जनता पक्षाला मत, पालकमंत्र्यांना मत म्हणजे आमच्या श्रद्धाताई आणि आमच्या पूर्ण पॅनलला मत. हे फक्त तुम्ही लक्षात ठेवा. व्यक्ती नाही, पालकमंत्री हे पद महत्वाचं. शेवटी कारण निधीच्या चाव्यात माझ्या खिशामध्ये आहे, काढू शकत नाही कारण आचारसंहिता आहे. पण 2 तारखेनंतर पण माझ्याच खिशात असणार. मी काय खिशा काढून दुसऱ्याला देणार नाही.